आज दुपारी 3 वाजता जवळपास हा आंबाड्याचं झाड जो इकडे म्हणजे अप्रूट म्हणजे कोलॅप्स झाला आणि जवळपास थोडं डॅमेज पण झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जी आमची पोल होती एक्झिस्टिंग पोल आहे ऑलरेडी ऑलमोस्ट बेंड झालं म्हणून आम्ही थ्रू इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट ऑलरेडी ते पोलचं शिफ्टिंग काम चालू आहे आणि एक देवाचं कृपा म्हणायची की हा मेन रोड आहे म्हणजे स्कूलच्या मुलांना जायला यायला हाच रूट आहे आणि जवळपास स्कूलचं टायमिंग जाऊन ही घटना घडली म्हणून मी देवाची कृपा म्हणून की कुणालाच ह्याच्यामध्ये कुणाचीच हानी झालेली नाही आहे म्हणजे जीव हानी कुणालाच कसंच इकडे आज प्रॉब्लेम झालेला नाही आहे पण हा एक जे डेंजरस झाडं आहेत ऑलमोस्ट आम्ही सगळे प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये आहेत किंवा ऑलमोस्ट प्रायव्हेट ओनरचीच रिस्पॉन्सिबिलिटी असतात आणि जी पब्लिक रोड्स आहेत पब्लिक प्रॉपर्टीमध्ये आहेत ती नक्की म्युन्सिपाल्टी त्याच्यावरती आम्ही ऑलमोस्ट कुठे डेंजरस ट्रीज आहेत सगळे आम्ही नोट करून डेप्युटी कलेक्टरच्या परमिशनसाठी पाठवलेले आहे आणि जरा कोड असल्यामुळे आमचा थोडा ट्री कटिंगला डिले झाला आणि थ्रू डिझास्टर मॅनेजमेंटसुद्धा ऑलमोस्ट आम्ही कुठल्या डेंजरस ट्रीज आहेत त्याच्यावरती बऱ्याच डेंजरस ट्रीज आम्ही लास्ट इयर आम्ही ऑलमोस्ट फुल साखळीच्या सगळ्या वॉर्डमधले इंटरनलसुद्धा डेंजरस ट्री कट केला होता आणि ह्यावेळी आम्ही जी मेन रोडवरती आहे जी पब्लिक ह्याच्यामध्ये आहे जी पब्लिकला हे करतात त्या सगळ्या ट्रीजला आम्ही ऑलमोस्ट सगळ्यांवरती हे घेतलेले आहे हल्लीच आम्हाला आमची कोर्टमध्ये आमची म्युन्सिपाल्टीसमोर कोर्ट आहे ती पण एक डेंजरस ट्री असून त्याला ऑलमोस्ट ऑर्डर झालेली आहे फक्त प्रॉब्लेम येतो की ट्री कटिंगची जी कॉस्ट कोण बेअर करणार आणि म्युन्सिपाल्टीला पण एवढं पॉसिबल नाही आहे जवळजवळ एक झाडाला मोठ्या झाडाला कमीत कमी 40,000 to 50,000 एक झाडाला कॉस्ट पडतो प्रश्न येतो की हा कॉस्ट कोण बेअर करावा आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यामुळे एक प्रश्न येतो की प्रायव्हेट ओनर्स नाही त्यांनी झाडं लावतात त्यांनी थोडासुद्धा हातभार आपला लावला पण म्युन्सिपाल्टीसुद्धा त्यांना थोडा सहकार करून आम्ही नक्की या डेंजरस ट्रीजला आम्ही कट करायला आम्ही मदत करू आणि ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट आमचं आता हे काम चालू आहे आपली रिस्टोरेशन आणि हे सगळं आम्ही लवकरच कंप्लीट करून इकडच्या रहिवाशांना एक आम्ही क्लिअर करून त्यांना उद्यापर्यंत सगळं हे क्लिअर करून किती नुकसान झालं असं अंदाजे एक्झॅक्ट अजून अंदाज आला नाही नुकसान झालेला पण लकीली जास्त नुकसान झालं नाही थोडंफार एक रूफिंग थोडंफार कोलॅप्स झालेलं आहे साईडला मोठी हानी झाली असती पण देवाच्या कृपेनं तसं कुणालाच हे झालं नसतं एक बऱ्यापैकी हा एक झाड हे केन्ना ते आमकां खबर ना पण ते सगळे घरा सगळ्यांचे आसा पावसान बिसान डेंजर हे कितें तरी तेजेर उपाय करचो सरकार आमी एप्लिकेशन बी दिल्लें तेन्ना एप्रुवल सुद्दां जाल्लें कलेक्टराचें पूण ते आमकां म्युन्सिपाल्टीन सांगलें की कॉस्ट आमी पे करचो पडटलो म्हणून सगळ्यांनी कॉस्ट काडूंक तयार ना कारण 40,000 ते म्हणून आमी मातशी उगी रावली पूण ते त्रास केन्ना तरी हे त्रासदायक जातलेच पळय ते तिनांक सुमार 3 वांगडाच स्फोट जालो कसले झाडे आंब्याचे आणि सावरीचे आमाडो म्हणजे कितें स्पोर्ट म्हणजे कितें जालें नाही लायटीचो स्फोट जालो मोराणे मारलेल्या भशेन आवाज येलो वायरी तुटल्यो स्पार्क जालो तो जॉईंट जालो वायरी सगळ्यांनी स्पार्क जालो आवाज म्हणजे मराणे बी मारलेल्या आवाज सांगा आनी सकयल डॅमेज कितें जालें डॅमेज तशें आतां कोण तांच्या घराचें कितें जालां तें आमी म्हाका तेंचे वचून गांव बी कितें जालां हांगा ह्या सायटीक कांय ना पूण तो हेजेर उरलो खंय वायरीचेर उरलो तो सावरी ती सावर आहा न्ही तेजेर आडकोन उरलो तो सावरनाच गेलो सोबून घर व्हरतलो आनी वायरीचेर ते खांद्या उरले ना जाल्यार ते तेंच्या घरार पडटले आसले हे घरान रावता कोण ह्या सायटीच्या घरान ह्या हितूर कोण ना आनी ही मातशी आमची हें करूंक जाय आमच्या घरारूय येयले आमी केन्ना वचत ती आमच्या म्हणजे सगळ्यांकूच त्रासदायक आसा आनी हांगा डेली साफ सफाई आमकां करची पडटा ही सगळी पानां पडटात आमी डेली झाडू मारचे पडटा आमकां हांगासर पावसान गिमान बरो तो कचरो तरी खंय उडयतलो मागीर उजो घालता म्युन्सिपाल्टी काय इतको कचरो खंय व्हरतली एक पिशवी पानां आनी ती आतां पावसान फुलां पडटा फुलां आनी पानां कोण